ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुगाच्या डाळीचा शिरा. तर तो मी कशा पद्धतीने बनवला चला आपण पाहूयात. इथे 1 वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये मी धुवून घेते, कारण त्याच्यावर जी पावडर वगैरे असते ती निघून जाते, त्यामुळे त्याला धुवून घ्यायची. धुवून घेतल्याच्या नंतर त्याला एक स्वच्छ सुती कापडावर पसरवून घ्यायची. आपल्याला पसरवून झाल्यावर थोडीफार पुसून घ्यायची त्याला आणि 10 ते 15 मिनटं वाळून द्यायची आहे. फॅन खालीच वाळवायची, आपल्याला उन्हामध्ये नाही वाळवायची. वाळून झाल्याच्या नंतर त्याला आपल्याला खमंग मीडियम गॅसवर परतून घ्यायची आहे. इथे मी मीडियम गॅसवर छान परतून घेतलेली आहे, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. आता थंड करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. आपल्याला मिक्सरमध्ये वाटून झालेली आपली मुगाची डाळ. आता कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे बारीक रवा भाजून घेतला आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालून घ्यायचे आणि खरपूस असा छान रवा परतून घ्यायचा आहे. आपल्याला रवा आपला छान असा परतून झाला आहे. आता त्यामध्ये मुगाच्या डाळीची जी बारीक पावडर केली होती ती यामध्ये घालून घ्यायची आपल्याला आणि दोन्ही छान एकदम खमंग असं परतून घ्यायचे. एक 10 ते 15 मिनटं आपल्याला लागतील हे मिश्रण परतून घेण्यासाठी. अधूनमधून जर तूप कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये तूप घालून घेऊ शकता. मी आणखी थोडं तूप घालून घेतलंय. आता मिश्रण आपलं छान असं खमंग परतून झालंय. आता त्यामध्ये मी काही ड्रायनट्स घालून घेते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घेऊ शकता. आता यामध्ये मी दूध घालून घेते. दूध आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचे आपल्याला. घालून घेतलंय आणि त्यामध्ये 1 वाटी साखर घालून घेतली आहे मी. साखर घालून झाल्याच्या नंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. माझ्याकडे दूध थोडंसं कमी होतं. 1 वाटी मुगाच्या डाळीला मला अर्धा लिटर दूध लागलं. दूध अर्धा लिटरपेक्षा थोडं कमी होतं, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आणि छान 5 ते 10 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तूप कमी वाटत असेल तर अधूनमधून यामध्ये तूप घालून घेऊ शकता. मी आणखी 2 चमचे तूप यामध्ये घालून घेतले आणि छान परतून घेतलाय मी 1-2 मिनटं आणखी, कारण की मला मोकळा असा शिरा लागतो. तर इथे मी सर्व करून घेते आता. तर माझा हा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी ही आजची मुगाच्या डाळीची हेल्दी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.